नमस्कार, मी अभिनय विश्व ट्रॅव्हलर भटकंती या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे। या व्हिडिओमध्ये तुम्हाला जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर, गाव कोळंबे येथील श्री ग्रामदेवता मंदिर कोळंबे सोंगिरी जीर्णोद्धार सोहळा पाहायला मिळणार आहे। हा जीर्णोद्धार सोहळा 3 दिवस चालणार आहे। या 3 दिवसाचे 4 व्हिडिओंचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे। ही आहे श्रींची पालखी। मुंबई गोवा महामार्गावरून ट्रेनची मिरवणूक मंदिराच्या दिशेने वळते। इथून अंदाजे 5 किलोमीटर अंतरावर श्री देवरत्नेश्वरांचं मंदिर आहे। मंदिरापर्यंत ही मिरवणूक पायी तीव्र चढ उतार चालत पोहोचणार आहे। तोपर्यंत आपण पुढे जाऊन मंदिर पाहणार आहोत। हा आहे श्री रत्नेश्वर मंदिर, एसटी थांबा कोळंबे। आणि हे आहे नवीन मंदिराचा एंट्रन्स। सुस्वागतम। हा आहे नवीन मंदिराचा सजवलेला प्रवेशद्वार। हा आहे नवीन मंदिराचा कळस। श्री रत्नेश्वर देवालय। श्री रत्नेश्वर। जय गणेश। श्री रत्नेश्वर प्रसन्न। थोड्याच वेळात श्रींची पालखी आगमन होणार आहे। या देवालयात, नवीन देवालयात श्रींची मूर्ती स्थापना होणार आहे।
चार ते 5 तासांनी श्रींची मिरवणूक मंदिराजवळ आली आहे.
आजची ही श्रींची मिरवणूक म्हणजे या सोहळ्याचा पहिला दिवस इथे समाप्त होत आहे. भेटूया दुसऱ्या दिवशी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.